खिस्सा खिला चीमा जीजा कान मात्र नाही आहे जीना आपको खेलना क्या अच्छा लगता है? खिलौना। हाँ खिलौना। खिलौना नहीं, यहाँ पे स्कूल में क्या खेलती है आप? सागर दोरी। सागर सागर अच्छा क्या? सागर दोरी। सागर दोरी अच्छा। और खाने में क्या अच्छा लगता है? दाल भात अच्छा। और कलर कौन सा पसंद है? पिंक कलर पसंद है अच्छा। विशेष म्हणजे नगीना या चिमुकलीचं डॉक्टर होण्याचं स्वप्न आहे। निगा नीरा नीला निसा नीला पिता पिका बिया मीसा ली खरं तर एक असा समाज आहे ज्या समाजाने कधी पुस्तकही हाती घेतले नव्हते, ना कधी शाळेची पायरी चढली होती, ना शाळा पाहिली होती। मात्र याच समाजातील एका मुलीने मात्र मराठी अक्षराची ओळख करून घेतली आहे आणि तिच्या सोबतच तिच्या पाठोपाठ या समाजातील अजून काही 8-10 मुलींनी शाळेत दाखल होऊन तेही शिक्षण घेत आहे। आज मी गोष्ट करीत आहे नगीना नसीर मिरासी या नावाच्या मुलीची, जी पालघर तालुक्यातील मनोर जवळील टाकवहाळ या शाळेत इयत्ता 4th विद्यार्थिनी आहे। तिने आताच आपले 4th शिक्षण पूर्ण केलं आहे। तिची शिकण्याची जिद्द आवड पाहून त्यांच्या समाजात आता नक्कीच सकारात्मक बदल दिसत आहे। तर या शाळेतील शिक्षिका सुवर्णा देशमुख हे तिचे अगदी मनापासून कौतुक करतात आणि सुवर्णा देशमुख यांची ती आवडती विद्यार्थिनी आहे। खरं तर नगीना आताच 4th इयत्ता 5 जाणार आहे आणि ती पुढे शिकणार आहे आणि तिला पुढच्या शिक्षणासाठी जर काही शैक्षणिक साहित्य अथवा खर्च लागेल तर मी नेहमी तिच्या पाठीशी उभी राहणार, असा शब्द सुवर्णा देशमुख यांनी दिला आहे। मस्ताना का येथे गोंडा बस्ती नावाचा एक समाज आहे। या समाजातील लोक अक्षरापासून अनभिन्न आहेत अशी माहिती आहे, कारण त्यांची मुले लहानपणापासूनच आपला व्यवसाय सांभाळताना दिसतात।
या समाजातील लहान मुले बोलण्यात हुशार आणि अगदी न घाबरता कणखरपणे उत्तर देणारी, मनाच्या राजासारखं आयुष्य जगणारे व मुख्य म्हणजे त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे कठोर मेहनत करून आपल्या हिमतीवर जीवन जगणारा असा हा समाज आहे. गाड्यांना लागणारे स्टिकर गोंडे ते मुंबई अहमदाबाद महामार्गावर विकतात. आत्ता तर सर्वांनी दुचाकी घेतली आहे, तर बहुतेक आता सर्वच दुचाकीवर जागोजागी फिरून ते आपला धंदा करीत आहे. पुरुषांसोबत महिलाही त्यांना हातभार लावत आहे. मात्र या समाजात शिक्षणाला काहीच महत्त्व नाही आहे, कारण मुलीला तर लग्न करून चूलच फुंकायची आहे आणि मुलगा कमवेल तर तो आपल्या कुटुंबाला सांभाळेल असा त्यांचा समज आहे. मात्र या समाजातील मुलींना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी टाकवहाळ शाळेच्या शिक्षिका सुवर्णा देशमुख यांचा मोलाचा वाटा आहे. कधीही शिक्षण या क्षेत्रात पाऊल न ठेवलेल्या या समाजाला शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी देशमुख यांनी मोठे प्रयत्न केले. एक मोठे आव्हान यशस्वीपणे पेलत देशमुख यांनी गोंडा बस्तीतील काही मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले आहे. शिक्षिका सुवर्णा यांनी त्यांना अक्षरांची ओळख करून दिली आहे. आज या समाजातील मुले आपल्या कुटुंबियांसोबत कुठेही गेली तर प्रवासादरम्यान ते बसची पाटी वाचू शकतात अथवा एखादा पत्ता वाचून ते सहजपणे शोधू शकतात असे सुवर्णा देशमुख सांगतात आणि याचा त्यांना भरपूर आनंद आहे. बेकार के बच्चे लेकिन ये आप ऐसे लगते कि इधर के ऐसी बहन जो लेके आती उसकी मम्मी बोली मैडम उसका किधर भी एडमिशन डालू मैं उसको सब करूंगी. हम भी उसको मदद करेंगे ना, ऐसा कुछ नहीं है. सही बात है, इधर पैसा ज्यादा लगेगा ना तो हम भी है ना इधर इनके लिए. सही बात है. नगीना ने आताच चौथीची परीक्षा दिली आहे. आता ती पाचवीत गेली आहे. पुढे ती शिकणार आहे आणि डॉक्टर बनण्याचं तिचं स्वप्न आहे असं ती सांगते. आणि आपल्या नगीनाने पुढेही शिकावं अशी तिच्या पालकांची इच्छा आहे. त्यांचा नगीनावर पूर्ण विश्वास आहे. मात्र तरी तिचा समाज आणि त्यांचे रीतिरिवाज तिला पुढे शिकायला किती मदत करतात आता हे तर पाहावं लागणार आहे. मात्र नगीना हिची शिकण्याची जिद्द पाहून मनाला समाधान वाटते. तर नगीना हिला पुढच्या वाटचालीसाठी आमच्या विकास समाचारच्या टीमकडून शुभेच्छा.